नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयचे मुख्य खबरो. मराठा अभिवृद्धी निगम स्थापनेच्या विरोधात कारवारात थंड प्रतिसाद. भारत पाकिस्तान युद्धात लढलेल्या सैनिकांक शुभेच्छा. माजाळी अंगडीत रक्तदान शिबिराचे आयोजन. अंकोला भितर थांबून आशिल्ल्या लॉरीक फाटली बाजून बसान मारली टक्कर. एक प्रवासाले मरण. होन्नावरात फ्लॅश प्रिंटराक उजो. लक्षांतर रुपयाची हानी. काणकोण चावडेर साप्ताहिक बाजार सुरू. जंगलात लाकूड हाडू गेल्ल्या बायलेक बंदुके गुळी लागून गंभीर जखमी. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 29 कोरोना पॉझिटिव्ह केसेस. आता सविस्तर खबरो. मराठा अभिवृद्धी निगम स्थापनेच्या विरोधात आज पुकारिल्ल्या कर्नाटक बंदाक उत्तर कन्नड जिल्ह्यात थंड प्रतिसाद मिळाला. कारवारात सदाप्रमाणे सकाळच्यान बस, ऑटो रिक्षा, टॅक्सी वाहतूक सुरू झाली. तसेच दुकानदारांनी बीन नेहमीप्रमाणे सकाळच्यान दुकानां चालू करून व्यापाराक सुरुवात केली आणि सार्वजनिक लोक सदाप्रमाणे तेमगेल्या कामाक गेले. दालान शहरात बंदानिमित्ती कसलो बी फरक दिसून येऊ ना आणि थंड प्रतिसाद दिसून आयलो. भारत पाकिस्तान युद्धात लढलेल्या सैनिकांक शुभेच्छा. कारवार तालुक्याच्या माजाळी भांडीशिट्टा निवासी श्री नंदा नरबा सावंत हेमी भारतीय सैन्यात 28 वर्षा सेवा करून ऑर्डनरी कॅप्टन म्हणून निवृत्त झाले. श्री सावंत सर हे 1967 सालात 15 मराठा लाईफ इन्फंट्री या रेजिमेंटात सेवा करतना 1971 सालात जालंधर पंजाब हिंगा भारत पाकिस्तानच्या युद्धात पाकिस्तानच्या 43 बुर्ज रेजिमेंटच्या 800 सैनिकांबरोबर जीवाची पर्व करनासतना 15 मराठा लाईफ इन्फंट्रीच्या 80 सैन्यान त्या पाकिस्तानच्या 800 सैन्याबरोबर युद्ध करून पाकिस्तान सैन्याक पराभूत करून विजय मिळयलो. त्या खातीर भारत सरकारान या 15 मराठा लाईफ इन्फंट्रीक बुर्ज अवॉर्ड जाहीर केलो. तसेच महावीर चक्र, 3 वीर चक्र आणि सेना मेडल दिवन गौरव केलो आणि नंदा सावंत हेमका तेमी या युद्धात केल्ल्या देशसेवेची दखल घेऊन निवृत्ती वेळार ऑर्डनरी कॅप्टन पदवी देऊन सन्मानार्थ निवृत्ती दिली. या जालंधर पंजाबात जाल्ल्या भारत पाकिस्तान युद्धाक आज 50 वर्सां पूर्ण जातात. आमगे जिल्ह्याचे नाव इतिहासात जम केल्ल्या श्री नंदा सावंत सराक मानाचो मुद्रो आणि शुभेच्छा जिल्ह्याच्या लोकांनी व्यक्त केलात. माजाळी अंगडीत रक्तदान शिबिराचे आयोजन. कारवारच्या माजाळी अंगडी प्रायमरी आरोग्य केंद्रात आज 5 डिसेंबराक रक्तदान शिबिर आयोजित केले. हे शिबिराचे प्रायोजक श्री शिवनाथ शिक्षण प्रसारक संस्था मुंबई आणि श्री शिवनाथ देवस्थान अंगडी सरकारी हॉस्पिटल रक्त बँक कारवार हेमगेल्या जोड पालवान हे शिबिर संपन्न झाले. या शिबिरात सुमार 20 रक्तदानी येयले. तेतूंतले 12 जाणांले मात्र रक्तदान केले. बाकीच्याले रक्तदाब, मधुमेह सारख्या कारणान घेऊक साध्य जाले ना. या शिबिराक प्रचंड प्रतिसाद मेळ्ळो. हेच पुढे या संस्थेन अशेच शिबिर करतले अशें सांगला. हे रक्त शिबिर घेवचे कारण म्हणल्यार सध्या कोरोना आणि इतर रोग्याक रक्ताची खूप गरज आसा. तशें म्हूण रक्त बँकात रक्त साठवून दवन भविष्यात तेजो गरजूक उपयोग जावन जीवदान कोणा तरी मेळटले ह्या उद्देशान हे शिबिर दवरिले अशें आयोजकान सांगले. अंकोला भितर थांबून आशिल्ल्या लॉरीक फाटली बाजून बसान टक्कर मारली. तुतू भितर एकट्याले मरण झाले. अंकोला तालुक्याच्या मास्तीकटा लागीं आज शनिवाराक थांबून आशिल्ल्या लॉरीक खासगी बसान टक्कर मारली. हाजो परिणाम एक प्रवासाले जाग्यारच मरण झाले. मरण जाल्ल्याले अजूनही माहिती मिळू ना. या अपघातात 4 प्रवासी जखमी झाले. फुडल्या टायराक प्रॉब्लेम जावन लॉरी रस्त्याकडेन थांबून दवरिली. त्यांना आनंद ट्रॅव्हल्स संस्थाची बस बेंगळूरच्यान गोवा येवला गेली. त्यांना हो अपघात घडलो. जखमी जाल्ल्याक 3 जाणांक तालुका हॉस्पिटलात उपचाराक धाड दिले आणि गंभीर जखमी जाल्ल्या एकट्याक कारवारच्या जिल्हा रुग्णालयात दाखल केला. अंकोला ठाण्या भितर प्रकरण दाखल केला. होन्नावर फ्लॅश प्रिंटराक उजो. लक्षांतर रुपयाची हानी.
होन्नावर तालुक्याच्या शरावती सर्कला लागीं केडीसीसी बँका मुखार आशिल्ल्या गणपती फ्लॅश प्रिंटराक रात्री उजो लागलो आणि लक्षांतर रुपयाची वस्तू जळून भस्म जाले. दालान अग्निशामक कामगार जागार येवन उजो नेवच्याक यशस्वी जाले. हो उजो शॉर्ट सर्किटान जालो म्हण प्राथमीक माहिती मेळिल्ली आसा. स्थळाक होन्नावर PSI शशिकुमार, क्रायम PSI सावित्री नायक आणि अग्निशामक ठाण्याचे अधिकारीन भेट देऊन निरीक्षण केले. जंगलात लाकूड हाडूंक गेल्ल्या बायलेक बंदुकी गुळी लागून गंभीर जखमी. कारवार तालुक्याच्या कदराच्या गोयल अरण्यात घो आणि बायल लाकूड हाडूंक गेले तेन्ना बायलेक हाती गुळी लागून गंभीर जखमी झाली. त्यांनी ताका ताबडतोब तेगेल गांवांत हॉस्पिटलात दाखल केले. हॉस्पिटलात स्कॅन केल्यानंतर कळले की तेगेल्या हातीत बारीक बारीक बंदुके गुळे तुकडे आसात. डॉक्टरान बायलेल्या हातीत शस्त्रचिकित्सा करून घेऊन बायलेल्या हातीतले बंदुके गुळी भायर काढले. रानातल्या जनावरांक मारूसाठी बंदुके गुळी मारिली असो प्राथमिक संशय व्यक्त केला. ह्या घटना संबंधित कारवारच्या कदरा पोलिसांन प्रकरण दाखल केला. आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 29 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. कारवारात 3, अंकोला 3, होन्नावर 1, शिर्शी 5, सिद्धापूर 11, येल्लापूर 5, मुनगोड 1 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तसेच 17 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 4,914 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली आणि 4,593 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. अजूनही 140 कोरोना रुग्ण उपचार घेतले असतात. तातूंत भितर 35 रुग्ण हॉस्पिटलात आणि 105 रुग्ण होम आयसोलेशनाक उपचार घेतले असतात. आज एकट्याले मरण झाले. आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 181 लोकांले मरण झाले आसा. काणकोण चावडेर साप्ताहिक बाजार सुरू केलो. काणकोण माजी नगराध्यक्ष आणि समाजसेवक श्री संतोष गांवकर हेमी काणकोणा शेनवारचो साप्ताहिक बाजार 1997 सालांत सुरू केल्लो. ही तेमगेली काणकोणच्या तळागाळातली मुख्य वळख. संतोष गांवकार हे एक रयत, शिक्षक, पत्रकार, समाजसेवक, पर्यावरण प्रेमी आणि एक नाट्य कलाकार. आपल्या वाड्यावयल्या तरुणाक घेऊन त्यांनी खूपशी नाटकां सादर केल्यात. बरोवची वाचची खूप आवड आशिल्ले गांवकार हेमी पत्रकारितेत येयले. 1983 सालाच्यान तेमी बातमीदार म्हणून काम सुरू केले ते आज पर्यंत सुरू आसा. स्वताच्या कर्तुबाचेर 1995 सालांत काणकोण नगरपालिकेचे नगराध्यक्ष जाले. 1997 सालांत गोंय मुक्ती दिसाक काणकोण चावडेर काणकोणचो साप्ताहिक बाजार सुरू केलो. कदंब महामंडळाचे 2 वेळा बोर्ड ऑफ डायरेक्टर ही सूत्रां सांबाळली. किंदळे हिंगा नवशक्ती कला केंद्राचे संस्थापक आणि 15 वर्सां अध्यक्ष, श्री मल्लिकार्जुन दूध सहकारी संस्थेचे अध्यक्ष, काणकोण तालुका कृषी सहकारी सोसायटी, काणकोण अर्बन पतसंस्था, काणकोण कोमुनिदाद निराकार देवस्थान किंदळे, काणकोण पत्रकार संघ, गोमंतक मराठी अकादमी, गोमंतक मराठी राजभाषा प्रस्थापन समिती ह्या सारख्या खूपशा संस्थांनी तेमी सहभागी आसात. तेमी काणकोणचो बंद आशिल्लो साप्ताहिक बाजार परत सुरू केल्या बद्दल काणकोणच्या नागरिकांनी तेमगेले आभार मानून आनंद व्यक्त केला. आज मादाळीत दांगेरी निस्त्या बाजारात रस्त्यार बांधून दवरिल्ली बुलेटाक अचानक उजो लागून बायक भस्म जाली. बुलेटा नंबर KA 30U 4298. बुलेटात पेट्रोल फुल भरून बुलेट वतात दवरी निमित्ती ही घटना घडली असे काही लोकांनी संशय व्यक्त केला. ही बुलेट ननंगदायक वंशाली म्हण प्राथमिक बातमी मेळिल्ली आसा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हांगाच सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.